Hello students, let us start lesson number 14, a lesson for all. हा जो लेसन आहे तो एक ड्रामा आहे. तर या ड्रामामधले कॅरेक्टर्स बघूयात. याच्यामध्ये ह्युमन्स कॅरेक्टर्स पण आहेत आणि ॲनिमल्स आणि बर्ड्स पण आहेत. ह्युमन कॅरेक्टर्स आहेत न्यूजपेपर बॉय, मिल्कमॅन, हॉकर, स्कूल बस ड्रायव्हर, डॉक्टर सावंत, मिसेस पटेल अ हाऊसवाईफ, मिस्टर देसाई अ बिझनेसमॅन, मेयर ऑफ द टाउन, Mrs. Joshi, a housewife, Nidhi and Madhu, Mrs. Joshi's daughters, school-going girls. Animal characters: rabbit, deer, peacock, squirrel, bear, birds, tortoise. A city street early in the morning. The street is littered with plastic bags, cartons, tins, cans, broken glass, old tires, waste paper balls, bags and other garbage. Enter Mr. Desai. आता हा जो ड्रामा सुरू होतोय तर त्याच्या सुरुवातीला एक रस्ता आहे. सिटी स्ट्रीट एका शहरामधला रस्ता आहे आणि तिथं खूप सारा कचरा पडलेला आहे. मग कचऱ्यामध्ये काय काय असतात? प्लॅस्टिक बॅग्स असतात, कार्टन्स म्हणजे कार्डबोर्ड, आपण त्याला पुठ्ठे किंवा खोकी म्हणतो, टीन्स, कॅन्स, पत्र्याचे डबे, तुटलेले ग्लास असतील, जुने टायर असतील, तर हा सगळा कचरा त्या रोडवरती पसरलेला आहे. मिस्टर देसाई, looking out into the distance. Why hasn't the newspaper been delivered on time today? It's 9 o'clock. Almost time to leave for my office. Looks out again. Let me ask the Patels if they have received their copy. आणि आता मिस्टर देसाई आलेले आहेत, पहिले कॅरेक्टर. तर ते काय म्हणतात की त्यांना न्यूजपेपर हवा आहे, तर तो न्यूजपेपर मिळालेला नाही आणि 9 वाजलेले आहेत. तरी पण ते म्हणतात की न्यूजपेपर कसा नाही आलेला. मग आता ते कोणाला विचारतायत? पटेल, त्यांच्या शेजारी राहतात त्यांना. गोज इन टू द विंग्स अँड रिटर्न्स विथ मिसेस पटेल. आता हा एक ड्रामा आहे, स्टेजवर होतोय, तर ते आता दुसऱ्या साईडला जाऊन मिसेस पटेलांना हाक मारतायत. मिसेस पटेल सेड, नो मिस्टर देसाई, द न्यूजपेपर बॉय हॅज नॉट डिलिव्हर्ड द पेपर्स ॲज येट, नॉर हॅज अवर मिल्कमॅन टर्न्ड अप. मिस्टर पटेल इज सो ग्रम्पी. ही इज वेटिंग फॉर हिज मॉर्निंग कप ऑफ टी. तर मिसेस पटेल म्हणतात की त्यांनाही न्यूजपेपर मिळालेला नाही आणि मिल्कमॅन टर्न्ड अप म्हणजे त्यांचा दूधवाला आहे तो पण आलेला नाही आहे. त्याच्यामुळं त्यांचा चहा झालेला नाही आणि तो चहा मिळाला नसल्यामुळे मिस्टर पटेल आहेत ते ग्रम्पी झालेत. म्हणजे काय? बॅड टेम्पर्ड, त्यांना खूप राग आलेला आहे. मिस्टर देसाई, व्हेरी स्ट्रेंज अँड लुक द स्ट्रीट इट्स इन इज सिम्पली शॉकिंग. तर मिस्टर देसाई त्यांना म्हणतात की बघा या रस्त्याची हालत कशी झाली आहे, हा रस्त्यावर किती कचरा झालेला आहे. मिसेस पटेल, माय वर्ड, व्हॉट्स दिस, व्हेअर डिड ऑल दिस लिटर अँड गार्बेज कम फ्रॉम. मिसेस पटेल पण म्हणतात खरंच खूपच या रस्त्यावर कचरा झालेला आहे आणि तो कुठून आला असेल. एंटर मिसेस जोशी विथ हर डॉटर्स. मिस्टर देसाई सेड, I returned rather late from the office last night and the street was bare then. How did all this rubbish gather here overnight? आता इथं अजून एक कॅरेक्टरची एंट्री झालेली आहे, मिसेस जोशी विथ हर डॉटर्स. आणि मिस्टर देसाई म्हणतायत की ते जेव्हा ऑफिसवरून काल आलेले आहेत तर तेव्हा स्ट्रीट कसा होता? बेअर देन, म्हणजे त्या रस्त्यावर कोणत्याही प्रकारचा कचरा नव्हता. मग ओव्हरनाईट, एका रात्रीमध्ये हा कचरा कसा आलेला आहे? रबिश म्हणजे कचरा. Suddenly, Madhu falls and injures her foot, gives out a cry of pain. आणि नेमकं काय झालेलं आहे तेव्हा की मिसेस जोशींच्या 2 मुली आहेत, मधू आणि निधी. तर त्या मधूला लागलेला आहे पायाला आणि त्याच्यामुळे ती आता रडतीये, क्राय ऑफ पेन. मधू, आउच आउच माय फूट इट हर्ट्स. ती आता ओरडतीये, रडतीये की तिच्या पायाला लागलेला आहे. मिसेस जोशी, ओ डिअर मधू, आर यू ऑल राईट? ओ नो, हर फूट इज ब्लिडिंग सो मच, समबडी हेल्प प्लीज. आणि आता मिसेस जोशी पण घाबरल्यात का? तर हर फूट इज ब्लिडिंग सो मच, तिच्या पायातून खूप रक्त येते, त्याच्यामुळे ते म्हणतात की कोणीतरी हेल्प करा. मिसेस पटेल सेड, निधी, रन अँड फेच डॉक्टर मिसेस सावंत, रिक्वेस्ट हर टू कम क्विकली, युअर सिस्टर हॅज कट हरसेल्फ ऑन अ ब्रोकन ग्लास बॉटल. आणि त्या मिसेस पटेल तिथे होत्या तर त्यांनी मधूच्या बहिणीला निधीला सांगितलेलं आहे
कुठे जायला? डॉक्टर मिसेस सावंतांना बोलवायला. आणि त्यांनी काय सांगितलेलं आहे की त्या डॉक्टर सावंत आहेत त्यांना तू पटकन घेऊन ये. मिस्टर देसाई सेड, आय विल गेट सम आईस ॲट वन्स. आणि मिस्टर देसाई थोडा बर्फ आणायला गेलेले आहेत. ॲट वन्स म्हणजे लगेचच ते गेलेले आहेत. मिसेस जोशी सेड, ऑलमोस्ट इन टीयर्स, माय पुअर चाइल्ड, हाऊ डिड ऑल दिस ब्रोकन ग्लास हॅपन टू बी हिअर. मिसेस जोशी म्हणतात की अरे माझ्या मुलीला लागलं, पण हे जी ब्रोकन ग्लास आहे ती अचानक इथं कशी काय आलेली आहे. मिसेस पटेल सेड, लुक अराउंड, इट्स नॉट जस्ट ब्रोकन ग्लास बट. मिसेस पटेल सांगतात की इथं फक्त ब्रोकन ग्लासच नाही, तर त्यांना काय म्हणायचं, इथं खूप सारा कचरा झालेला आहे. मिसेस जोशी, डिअर मी, व्हॉट नॉनसेन्स दिस इज, अनबिलिव्हेबल, वेअर हॅज ऑल दिस रबिश कम फ्रॉम. तर मिसेस जोशींना पण आश्चर्य वाटते की खरंच हा कचरा इथं कुठून आलेला आहे. डॉक्टर सावंत एंटर्स विथ निधी, शी हॅज अ डॉक्टर्स किट. आणि आता त्या निधी डॉक्टर सावंतांना घेऊन आलेली आहे. डॉक्टर सावंत सेड, लेट मी सी द वुंड. तिला जी जखम झालेली आहे, वुंड म्हणजे ती आता डॉक्टर चेक करतायत. मिस्टर देसाई सेड, हिअर इज सम आईस टू स्टॉप द ब्लिडिंग. आणि आता मिस्टर देसाईंनी ते जे रक्त येत होतं ते थांबवण्यासाठी थोडासा बर्फ दिलेला आहे. डॉक्टर सावंत सेड, व्हॉट प्रेझेन्स ऑफ माइंड, गुड, अप्लाइज आईस ऑन द वुंड. देअर नाव, इट हॅज स्टॉप ब्लिडिंग. इट्स अ डीप कट. आय विल ड्रेस द वुंड अँड शी विल बी फाईन. तर डॉक्टर सावंतांनी कौतुक केलेलं आहे. प्रेझेन्स ऑफ माइंड म्हणजे की एखाद्या प्रसंगात कसं वागावं, आपण त्याला मराठीत प्रसंग अवधान असं म्हणतो की पटकन आपल्याला सुचलं पाहिजे त्या वेळेला काय केलं पाहिजे. तर मिस्टर देसाईंना सुचलेलं आहे की जे खूप ब्लिडिंग होत होतं, रक्त येत होतं त्या पायातून, तर त्या बर्फामुळं ते कमी झालेलं आहे. आणि आता ते काय करतात, आय विल ड्रेस म्हणजे ते ड्रेसिंग करतायत डॉक्टर सावंत. मिसेस जोशी सेड, थँक यू डॉक्टर, सो काइंड ऑफ यू टू कम ॲट वन्स, बट आय एम गोइंग टू कंप्लेन टू द मेयर. हॅव यू सीन द रबिश अँड द लिटर ऑन द रोड. आता मिसेस जोशींनी डॉक्टरांना थँक्यू म्हटलेलं आहे आणि आता त्या कंप्लेंट करणार आहेत की हे जे रस्त्यावर कचरा झालाय कोणाकडे, मेयरकडे. डॉक्टर सावंत सेड, ओ इट्स अ मिस्ट्री, ऑल दिस गार्बेज वॉज नॉट देअर यस्टरडे अँड नाव जस्ट लुक. डॉक्टर सावंत पण म्हणतात की खरंच हे एक मिस्ट्री आहे, म्हणजे खरंच हे एक रहस्यासारखंच आहे की अचानक एका रात्रीतून हा कचरा कसा आलेला आहे. एंटर न्यूजपेपर बॉय, मिल्कमॅन, हॉकर एटसेट्रा. हॉकर म्हणजे आपण त्याला फेरीवाला म्हणतो की ते एका जागेवरून दुसऱ्या जागेवर माल विकत असतात. मिसेस पटेल सेड, द मेयर मस्ट नॉट हॅव सीन, लुक द न्यूजपेपर बॉय, ही इज लिम्पिंग. अँड द मिल्कमॅन ॲट लास्ट, टू द मिल्कमॅन, व्हाय, व्हेअर इज युअर बायसिकल अँड व्हाय आर यू सो लेट. आता मिसेस पटेल काहीतरी बोलतात, तेवढं त्यांना कोण दिसतंय, न्यूजपेपर बॉय, आणि तो काय करतोय, लिम्पिंग म्हणजे लंगडत चालतोय. आणि तिथं मिल्कमॅन पण आलेला आहे. मिल्कमॅन सेड, द टायर्स वेअर पंक्चर्ड, आय हॅड टू कम वॉकिंग ऑल द वे विथ धिस हेवी मिल्क कॅन. मिल्कमॅन म्हणतो की त्याची जी बायसिकल होती त्याचे टायर काय झालेले आहेत, पंक्चर झालेले आहेत, आणि त्याला हेवी मिल्क कॅन, दुधाच्या ज्या किटल्या होत्या त्या जड होत्या, तर त्या सगळ्या घेऊन त्याला चालत यायला लागलेलं आहे. न्यूजपेपर बॉय सेड, अँड आय ट्रिप्ड ओव्हर अन ओल्ड टायर अँड स्प्रेड माय फूट. इट वॉज क्वाईट डार्क अर्ली धिस मॉर्निंग. आय डिड नॉट एक्सपेक्ट अन ओल्ड टायर राईट इन द मिडल ऑफ द रोड. आणि न्यूजपेपर बॉय पण काय कंप्लेंट करतोय की ट्रिप्ड ओव्हर म्हणजे तो पण कशाला तरी अडखळलेला आहे. कशाला, ओल्ड टायरला. आणि तो म्हणतो की इतक्या सकाळी रस्त्याच्या मधोमध की त्यांना असं एक्सपेक्टच केलं नव्हतं की तो अडकून पडेल किंवा तिथे टायर असेल तर त्याला केअरफुली चालायला लागणार आहे, असं त्याला वाटलंच नव्हतं. त्याच्यामुळे त्याचं काय झालेलं आहे, पाय स्प्रेंड, मुरगळलेला आहे. मिस्टर देसाई सेड, आय सी, समथिंग मस्ट बी डन. आता मिस्टर देसाई म्हणतात खरंच काहीतरी केलं पाहिजे. बस ड्रायव्हर एंटर्स केअरफुली अवॉइडिंग द लिटर. आणि आपण पेज नंबर 35 बघितलं तर आपल्याला कळेल की रस्त्यावर कसा कचरा झालेला आहे आणि आता तो बस ड्रायव्हर कसा तो कचरा चुकवत येतोय. कारण की आपण कचऱ्यात बघितलं टीन्स आहेत, ब्रोकन ग्लास आहेत. बस ड्रायव्हर सेड, मिसेस जोशी, आय एम सॉरी, आय कांट ड्राईव्ह द स्कूल बस टुडे. ऑन एव्हरी रोड अँड स्ट्रीट देअर इज नथिंग बट लिटर. इट लुक्स लाईक अन ऑब्स्टॅकल रेस कोर्स.
आता तो बस ड्रायव्हर आहे तो काय म्हणतोय की त्याची स्कूल बस तो आज चालवू शकणार नाहीये, कारण की फक्त त्यांच्याच रोडवर म्हणजे तिथंच फक्त कचरा नाहीये तर सगळ्या शहरातल्या रस्त्यांवरती कचरा झालेला आहे आणि त्याला असं वाटतंय की ऑब्स्टॅकल, आपण त्याला अडथळ्यांची शर्यत म्हणतो, की त्याला असं वाटतंय तो गाडी चालवतोय म्हणजे ही खरं तर अडथळ्यांची शर्यतच खेळतोय असं वाटतंय, कारण की त्या शहरात प्रत्येक रोडवर असाच कचरा आहे. मिसेस जोशी सेड, I know, I am going to send for the mayor at once. He must see this. Our children are not safe with all these dangerous broken objects around. आता मिसेस जोशी म्हणतात की मी मेयर म्हणजे शहराचे जे असतात मेयर त्यांना बोलवणार आहे, कारण की हा कचरा जो आहे ह्यातले ब्रोकन ग्लास असतील किंवा जो काही हा कचरा आहे तो डेंजरस आहे सगळ्यांसाठी. हॉकर सेड, नो वन इज सेफ. लेट अस रिक्वेस्ट द मेयर टू कम अँड सी फॉर हिमसेल्फ. तो हॉकर पण म्हणतोय खरंच कोणीच इथं सेफ नाहीये तर आपण आता मेयरला इकडे बोलूयात. मिस्टर देसाई सेड, आय विल फेच हिम. एक्झिट. फेच हिम म्हणजे आता ते मेयरला घेऊन येत आहेत. एंटर्स अगेन विथ द मेयर अँड हिज रेटिन्यू, की मेयर बरोबर एक 4-5 लोक असतात तर ते पण आलेले आहेत तिथं. मेयर सेड, annoyed, unbelievable, shocking. How do you expect people to walk through all this rubbish? Why don't you all dispose of the garbage properly? मग मेयरचा पण विश्वास बसत नाहीये ते रोडवरचा सगळा कचरा बघून. तर ते त्या लोकांना म्हणतात की तुम्ही डिस्पोज का नाही केला, म्हणजे कचऱ्याची योग्य विल्हेवाट का लावलेली नाहीये. मिसेस पटेल सेड, बट वी डू मिस्टर मेयर, वी गिव्ह आवर गार्बेज टू द गार्बेज कलेक्टर. त्याच्यावर मिसेस पटेल काय म्हणतात की नाही, ते तर कचरा ते गार्बेज कलेक्टरला देत आहेत वेळोवेळी. मिसेस जोशी सेड, येस, वी डोंट लिटर आवर स्ट्रीट्स लाईक दिस. आणि मिसेस जोशी पण म्हणतात की आम्ही हा कचरा रस्त्यावर टाकलेला नाहीये. मिस्टर देसाई सेड, or we take it to the dumping ground near the river side, away from here. The rains then wash it away. मिस्टर देसाई म्हणतात की नाहीतर आम्ही हा कचरा काय करतो की डम्पिंग ग्राउंड म्हणजे जिथं कचरा टाकतात तर ते रिव्हर साईडला नदीच्या बाजूला आहे तिथे आम्ही टाकतो आणि मग तो पावसामुळे धुवून जातो. मिसेस पटेल सेड, ऑर द विंड्स ब्लो इट अवे. मग मिसेस पटेल म्हणतात किंवा वाऱ्याबरोबर पण कचरा तो उडून जातो तिथून. मेयर सेड, देन हाऊ डिड इट कम बॅक इन टू द टाउन ओव्हरनाईट. मग मेयर म्हणतात की तुम्ही असं म्हणताय तर हा कचरा एका रात्री इथं कुठून आला एवढा. बस ड्रायव्हर सेड, दॅट्स द प्रॉब्लेम. नो बडी नोज हाऊ इट गॉट हिअर. इट्स अ मिस्ट्री. बस ड्रायव्हर म्हणतोय की हो खरंच आम्हाला पण हेच कळलेलं नाहीये. न्यूजपेपर बॉय सेड, इट लुक्स लाईक समवन हॅज डन इट पर्पजली टू स्पॉईल अवर टाउन. न्यूजपेपर बॉय म्हणतोय की पर्पजली म्हणजे मुद्दामून, आपलं शहर मुद्दामून खराब करायला, स्पॉईल म्हणजे खराब करायला कोणीतरी हे केलेलं आहे. मिसेस जोशी सेड, अँड एंडेंजर आवर चिल्ड्रन. एंडेंजर म्हणजे धोक्यात घालणं, की आमच्या मुलांचं जीवन हे यामुळे धोक्यात आलेलं आहे. मिल्कमॅन सेड, अँड हिंडर आवर डेली वर्क. हिंडर म्हणजे एखाद्या कामात अडथळा, कारण की कोणीच त्यांचं काम व्यवस्थित करू शकलेलं नाहीये. मेयर सेड, वी विल नॉट टॉलरेट दिस. आय मस्ट लुक इन टू दिस. आय विल नॉट स्पेअर एनीवन. हू हॅज डन दिस? हू इज रिस्पॉन्सिबल फॉर दिस मेस? मेस म्हणजे इथं पुन्हा असाच अर्थ घ्यायचा की कचरा, जी घाण झालेली आहे. तर मेयर म्हणतोय की मी टॉलरेट करणार नाहीये, म्हणजे मी हे खपवून घेणार नाही की कोणीतरी आमचं शहर खराब करते. तर कोणी केलेलं आहे? एंटर ॲनिमल्स हू हॅव बीन हायडिंग, deer, rabbit, bird, squirrel, bear, etc. Each one comes out from its cover turn by turn saying, animals, we are responsible. आता आपण वरती जे सगळे ॲनिमल्स बघितले ते आलेले आहेत तिथं आणि काय म्हणतात की आम्ही हे केलेलं आहे. वी हॅव ब्रॉट इन ऑल द लिटर. वी हॅव स्प्रेड द गार्बेज ऑल ओव्हर द टाउन. आणि त्यांनीच सगळ्या शहरामध्ये कचरा रोडवरती टाकलेला आहे. डिअर सेड, येस, वी कन्फेस वी डिड सो. आणि डिअर काय म्हणतोय, हो आम्हाला मान्य आहे की आम्हीच हा कचरा केलेला आहे. मेयर सेड, व्हॉट, यू, हाऊ डेअर यू. मेयर म्हणतात की तुम्ही असं कसं केलं, तुमची हिंमत कशी झाली असं करायला. मिसेस जोशी सेड, व्हॉट राईट डू यू हॅव टू स्पॉईल आवर टाउन अँड मेक इट अनसेफ टू मूव्ह अराउंड. मिसेस जोशी पण म्हणतात की खरंच तुम्हाला अधिकार कुणी दिला आणि आमचं शहर तुम्ही खराब केलं आणि आम्हाला अनसेफ आहे, हे आमच्यासाठी सेफ नाहीये. Bear said, comes forward, we have only brought back to you what belongs to you.
Tell me, what right do you have to dump all this in the forest? The forest is our dwelling place. Dwelling place म्हणजे ते प्राण्यांचं राहायचं ठिकाण असतं. मग बियर म्हणतोय की आमच्या राहण्याच्या ठिकाणी जर तुम्ही कचरा आणू शकता तर आम्ही का नाही तुमच्या ठिकाणी आणू शकत. Bird said, our trees are dying and vanishing because of you. Where can we roost or build nests? Roost आणि buildचा अर्थ एकच आहे की घर बांधणे. बर्ड्स म्हणतात की तुमच्या कचऱ्यांमुळं झाडं मरतात किंवा झाडं तोडली जातात, मग आम्ही आमचं घरटं कुठं बांधायचं? स्क्विरल सेड. अँड व्हेअर कॅन वी लिव्ह? मग आता आपल्याला माहिती आहे स्क्विरल म्हणजे खारुताई की झाडांच्या ढोलीत राहते, झाडांवरती राहते. तर मग झाडच नसतील तर ती पण म्हणते मग आम्ही कुठे राहणार? रॅबिट सेड, You are worried about Madhu being injured because of sharp broken glass. Don't our young ones get injured too? रॅबिट असं म्हणतो की जेव्हा तुमच्या मुलीला मधूला लागलं तर तुम्ही खूप टेन्स झाला, तुम्हाला टेन्शन आलं. मग आमच्या मुलांना, आमच्या लहान यंग वन्सला पण असं काहीतरी होतं, त्यांना पण इंजुरीज होतात. डिअर सेड, येस, अँड वी हॅव नो डॉक्टर टू ड्रेस देअर वुंड्स. आवर यंग वन्स सिम्पली डाय. मग डिअर म्हणतं की तुमच्या मुलांना जर इंजुरी झाली तर तुमच्याकडे डॉक्टर आहेत, पण त्यांच्याकडे या प्राण्यांकडे नाही आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं, दिअर यंग वन्स सिम्पली डाय, ते मरतात. मधू अँड निधी सेड, ओ नो, हाऊ शॉकिंग, टेरिबल. मधू आणि निधीला ऐकून हे खूप वाईट वाटलेलं आहे. Tortoise said, all the fish in the rivers and lakes die because of the waste dumped in water. How we suffer because of the chemicals and poisons. Tortoise आपल्याला माहिती आहे कासव. तर ते कासव म्हणतंय की जे फिश आहेत तर ते काय करतायत, रिव्हरमध्ये राहतायत किंवा लेकमध्ये राहतायत, पण ते मरतायत का? कारण की जे पोल्युटेड वॉटर आहे त्याच्यामध्ये केमिकल्स आहेत वेगवेगळे, आणि जे कचरा तिथं जो डंप झालेला आहे त्याच्यातून पण जे विषारी पाणी येतं आहे ते सगळं या रिव्हर आणि लेकमध्ये गेल्यामुळे फिशसाठी ते धोकादायक आहे आणि ते मरत आहेत. बिअर सेड, अँड सो मेनी ॲनिमल्स हू ड्रिंक द पोल्युटेड वॉटर फॉल इल अँड डाय. बिअर म्हणतं की आणि खूप प्राणी जे आहेत ते असं पोल्युटेड वॉटर पिल्यामुळे त्यांची पण डेथ झालेली आहे. डॉक्टर सावंत सेड, येस, इट इज अनफॉर्च्युनेटली ट्रू. डॉक्टर सावंत पण म्हणतात की खरंच, अनफॉर्च्युनेटली म्हणजे दुर्दैवानं हे खरं आहे की या पोल्युशनमुळं प्राण्यांना त्रास होतो. पिकॉक सेड, सो वी कॉल्ड अ मीटिंग अँड डिसाइडेड टू रिटर्न ऑल युअर डेंजरस स्टफ बॅक टू यू. वी डोंट नीड इट. मग पिकॉक आता काय म्हणतोय की त्याच्यामुळेच आम्ही प्राण्यांची एक मीटिंग घेतली आणि त्याच्यात ठरवलं की हा तुमचाच कचरा आहे की जो तुम्ही आमच्या फॉरेस्टमध्ये आमच्या राहण्याच्या जागेवर दिला टाकून, तो आम्ही तुम्हाला आता परत देतो. Bear said, anyway, we were not as cruel as you are. We have only returned the garbage. We have not poured chemicals and poisons onto your settlements. मग बियर म्हणतोय की आम्ही तरी फक्त तुम्हाला कचराच दिलेला आहे. सेटलमेंट्स म्हणजे राहण्याची जागा, घरं माणसांची. तर तिथं काही आम्ही कुठलेही पॉयझन किंवा केमिकल्स आम्ही तिथं टाकलेले नाही आहेत, म्हणजे ॲटलिस्ट तुम्ही घरात तरी सेफ राहू शकता. मेयर सेड, आय सी, यू ॲनिमल्स अँड बर्ड्स डू हॅव अ पॉईंट. यू आर राईट. मग मेयरला तो बियरचा मुद्दा पटलेला आहे खरंच की आपण फारच प्राण्यांशी क्रुएल वागलो, म्हणजे क्रूरपणे वागलो, तरी प्राणी आपल्याशी तसे वागलेले नाही आहेत. मिस्टर देसाई सेड, यू हॅव ओपन्ड अवर आईज. वी शुड नॉट डम्प रबिश इन द फॉरेस्ट ऑर रिव्हर्स ऑर लेक्स. मग मिस्टर देसाई म्हणतात खरंच तुम्ही आमचे डोळे उघडले, म्हणजेच काय की तुमच्यामुळे आम्हाला समजलं की आम्ही आमचा जो कचरा आहे तो असा रिव्हर किंवा लेकमध्ये नाही टाकायला पाहिजे. मिसेस पटेल सेड, बट व्हेअर कॅन वी डिस्पोज ऑफ इट. मग मिसेस पटेल म्हणतात की आम्ही हा कचरा कुठे टाकायचा, मग डिस्पोज करायचा, त्याची विल्हेवाट कशी लावायची. मेयर सेड, इफ यू ऑल ॲग्री टू सॉर्ट आउट द लिटर आय विल अरेंज फॉर इट टू बी कलेक्टेड सेपरेटली. देन सम ऑफ इट कॅन गो फॉर प्रोसेसिंग अँड सम फॉर रिसायकलिंग. मग मेयर म्हणतात की जर या सगळ्या माणसांची, तिथे राहणाऱ्यांची जर ते ॲग्री असतील, त्यांना मान्य असेल, तर ते काय करणार आहेत मेयर की आपण म्हणतो ओला कचरा आणि सुका कचरा सेपरेट ठेवायचा, आणि मग ज्याच्यातून आपल्याला रिसायकल म्हणजे जो कचरा आपल्याला वापरता येऊ शकतो. कचरा वापरायचा म्हणजे काय की कागद असतील त्यातले किंवा वेगवेगळा वेस्ट आउट ऑफ बेस्ट आपण असं म्हणतो की म्हणजे वेस्टच असतं पण त्याच्यापासून आपण काहीतरी बेस्ट बनवतो, तर तसं. मिसेस जोशी सेड, गुड आयडिया, लेट अस डू जस्ट दॅट. मग मिसेस जोशी म्हणतात हो चालेल, आम्हाला हे मान्य आहे.
Mayor said, "Let us save our Mother Earth from further harm." To the animals, "Thank you, dear animals, for teaching us a lesson so effectively. We assure you we will not pollute or spoil your homes. I shall even warn those who go there for picnics." मग मेयर काय म्हणतात की आपण खरंच आपल्या पृथ्वी मातेला की अजून जो काय आपण नुकसान करतो त्याच्यापासून वाचवलं पाहिजे. आणि म्हणून ते काय म्हणतात प्राण्यांना की अश्युअर यू, म्हणजे आम्ही तुम्हाला खात्री देतो की आमच्यामुळे आता तुमची घरं जी आहेत ती पोल्यूट होणार नाहीत किंवा म्हणजे खराब होणार नाहीत, प्रदूषण त्यांचं होणार नाही. आणि जे कोणी पिकनिकला फॉरेस्टमध्ये जाणार आहेत त्यांना पण मेयर काहीतरी गाईडलाईन्स देणार आहे, त्यांच्यासाठी पण ते काहीतरी ठरवणार आहे. सम ॲनिमल्स सेड, "थँक यू मिस्टर मेयर, थँक यू." दे रिटर्न. आणि आता ते ॲनिमल्स आहेत ते थँक्यू म्हणून इथून निघून गेलेले आहेत. मेयर सेड, "सेल्फ इज द बेस्ट हेल्प. लेट अस क्लिअर दिस अप." ऑल इन्क्लुडिंग द मेयर स्टार्ट पिकिंग अप द लिटर कर्टन. आणि मेयर म्हणतात खरंच आता आपणच आपली मदत केली पाहिजेत, आणि ते पण स्वतः कचरा गोळा करत आहेत आणि त्यांच्याबरोबर आता सगळ्यांनी ते सुरुवात केलेली आहे. तर अशा रीतीने हा लेसन आपण संपवलेला आहे. आपण त्याचे आता क्वेश्चन आन्सर्स बघूयात. In this way we have finished the exercise 2. Thank you.